श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार मंडळी मी प्रदीप कुलकर्णी चंद्रग्रहणामध्ये जसे आपण नियम पाळतो वेदाचे नियम पाळतो सकारात्मक दृष्टीने जर बघितलं तर चंद्रग्रहणामध्ये मंत्रसाधना करणं अत्यंत प्रभावी मानलं जातं फलदायी मानलं जातं ग्रहण काळात आपण चंद्रदेवतेच्या या मंत्राचं जर पठण केलं तर आपल्याला मन शांती लाभेल आपल्या घरात नेहमीच चांगलं आरोग्य नांदेल हो य नमः ॐ सोम सोमाय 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 नमः य नमः ॐ सोम सोमाय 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 नमः ओं सोमाय नमः ॐ सोम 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 सोमाय नमः सोमाय नमः ॐ सोम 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 सोमाय नमः सोमाय नमः ॐ सोम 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 सोमाय नमः सोमाय नमः ॐ सोम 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 सोमाय नमः